कोल्हापूर महाराष्ट्रातला एक महत्वाचं आणि वेगळं शहर, आणि महत्वाचं म्हणजे शौर्याचं ऐलतीर, भक्तीचं पैलतीर आणि इतिहासातील अनेक घटनांचा दागिना मिरवणारी महानगरी. याच महानगरीला प्रतीक्षा होती मुबलक पाण्याची. ती आता तब्बल 9 वर्षांनी संपली आहे, कारण कोल्हापूरकरांचा तहानेला धावून आली आहे काळंबावाडी. नेमकं काय घडलंय पाहूया. कोल्हापूरकरांचा आनंद गगनात मावेनासा झालाय, त्याचं कारणही तसंच आहे. तब्बल 9 वर्षांनी काळंबावाडी धरणाचं पाणी पाईपलाईननं पुईखडीच्या जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचलंय. धनत्रयोदशीच्या दिवशी कोल्हापूरकरांना ही अनमोल भेट मिळाली, ज्याचा हा जल्लोष सतेज पाटलांनी लागलीच पाण्याची पूजा करून दिवाळीचं स्नानही केलं. सगळ्यात आधी हे पाणी करवीर निवासिनी अंबाबाईच्या चरणी अर्पण करण्यात आलं. थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला मिळालं पाहिजे ही एक पॉझिटिव्ह थिंकिंगमुळं सगळ्यांना आज हा प्रकल्प पूर्ण होण्याचा आनंद या ठिकाणी आम्ही देऊ शकलो. लोकांच्या सदिच्छांमुळं, लोकांच्या पाठबळामुळं हे आम्हाला प्रकल्प पूर्ण करता आला, आणि मग मला वाटतं एक चांगलं काम कोल्हापूरवासियांसाठी देता आलं याचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. काळंबावाडी धरणाच्या पाण्यावरून आता श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी देखील जलशुद्धीकरण केंद्रावर जाऊन नव्यानं पाण्याची पूजा केली. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाच्या राजेश क्षीरसागर यांनी पेढे वाटत जल्लोष केलाय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एक नेता असा आहे की त्याला सगळं मीच केलं असं वाटतं, आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी जाऊन त्या ठिकाणी गुलालाची उधळण केलेली आहे. पण या शहरातील जिल्ह्यातील जनता उघड्या डोळ्यांनी पाहते. त्या ठिकाणी जर मी आमरण उपोषण विधानसभा सदस्य या नात्याने उपोषणाला बसलो नसतो तर शासनाला जाग आली नसती, आणि ते उपोषण सोडू नये किंवा त्यामध्ये मला क्रेडिट मिळू नये या देखील या वेळेला देखील या नेत्याने फार मोठा प्रयत्न केला होता. आणि म्हणून जो कोणी चांगलं काम करत असतो त्याच्या पाठीशी ही कोल्हापूर शहरातील जनता राहते. सतेज पाटलांनी कुणालाही न सांगता एकट्यानंच पाणी पूजन केल्यानं नाराजीचे सूर उमटू लागले. एका व्यक्तीनं जाऊन त्या कामाचं श्रेय घेणं हे मला योग्य वाटलं नाही, कारण या प्रकल्पासाठी केंद्र सरकारचा निधी 50% आलेला आहे, राज्य सरकारचा निधी 50% आलेला आहे, अनेकांनी त्यामध्ये काम केलेलं आहे. याचं उद्घाटन या थेट पाईपलाईनचं हे सन्मान्य मुख्यमंत्री, सन्मान्य उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि सर्वपक्षीय लोक यांच्यासमवेत व्हायला पाहिजे होता, परंतु काल जाऊन त्यांनी तिथं जाऊन ते श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे मी इतके दिवस ते बोलायचं टाळलं होतं, पण ते कालचा प्रकार बरो योग्य झाला असं मला वाटत नाही. 9 वर्षांचं स्वप्न पूर्ण झाल्यानं कोल्हापूरकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर दुसरीकडे याच पाण्यावरून राजकारणी मंडळी मात्र श्रेयवादाच्या लढाईत मग्न आहेत. विजय केसरकर, एबीपी माझा, कोल्हापूर. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.